आज आपण सुकं चिकन बनवणार आहोत. त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे: लसणाच्या पाकळ्या, आलं घेतले, खोबरं भाजून घेतलेलं आहे, कांदा भाजून घेतलेला आहे, काजू घेतलेत 8-9, टोमॅटो आणि कोथिंबीर हे मिक्सरमधून काढून घेऊ. पेस्ट करून घ्यायची आपल्याला. त्यानंतर काजू ह्याच्यासाठी टाकायचं, आपली पेस्टला खूप छान चव येते, चिकनला सुद्धा. त्याच्यामुळं असेल तर घाला, नसेल तर काय हरकत नाही. ही पेस्ट छान फिरवून घ्यायची. त्याच्यानंतर कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकलं होतं मी. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरं, तमालपत्र 2-3, जिरं चांगलं तळतळली की आपली पेस्ट टाकून घ्यायची. तेलात चांगली परतून घ्यायची आणि चांगलं तेल सुटेपर्यंत त्यानंतर एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे चांगली पेस्ट भाजली जाईल. आपलं तेल सुटलेलं आहे. आता मसाले घालून घेऊ. हळद घेतलेली आहे, सुहाना मटण मसाला, लाल तिखट आणि काळं तिखट टाकून घेऊ. आता हे पण चांगलं तेल सुटेपर्यंत एकजीव करून घेऊ. मसाले सगळे भाजून घेऊ तेलात. त्याच्यानंतर अर्धा किलो चिकन घेतले मी. एकसारखं हलवत राहायचं. त्याच्यानंतर आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आपण चिकन टाकून घेऊ आता त्याच्यात. आणि सगळं मसाला चिकनला लावून घ्यायचं, हलवून एकजीव करून घ्यायचं. एकजीव झालंय आपलं. आता हलवून घेतलंय. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, हे पण एकत्र करून घ्यायचं. मीठ सगळीकडे लागेल आपलं. त्याच्यानंतर 15 ते 20 मिनिटात झाकण लावून बंद करून ठेवायचं. 15-20 मिनिटात शिजतं चांगलं. मध्ये 1-2 वेळेस हलवायचं त्याला, त्याच्यामुळं खाली चिटकणार नाही. पाणी सुटलेलं आहे, पाणी टाकायची गरज नाही. मीठ टाकल्यामुळे चिकनला पाणी सुटतं. हे बघा, ह्या पद्धतीने तयार झालेलं आहे. आता वरून कोथिंबीर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.